मांडी घालून पहिलं बसता येत नव्हतं. नाही नाही खाली बसता येतच नव्हतं. जात आहे बराच पाय मागत आहे. हा इड आहे ना. हा आता इडला कसं आहे हे सगट आहे आणि ह्या ठिकाणचं मोडलेलं आहे. याचं थोडस वर गेलेलं आहे. हा ठीक आहे. आता पायाची हालचाल आपली होतच नाही का. 2 मिनिटं पायाचं बरं ठीक. कळ लागते ना त्या ठिकाणी. कळ लागते. पाय वर वर वरता येतो का तुम्हाला. तो हा पाय वर वरता येतो का. अजिबातच येत नाही ना. ठीक. हात बदल आहे आपल्याला नेमका. आता ज्यावेळेस उपचार होईल त्यावेळेला हा पाय जर तुमचा वरवरता आला, पाय गोळा करता आला तर समजायचं की ते हाड बसलंय आपल्याला त्या जागेवरती पॉइंट वरती येऊन टेकलं. हा आता उपचार झाल्यानंतर. आधी आता आपला पाय वळत काहीच नाही, वळत नाही, हालताना उपचार करू बघूया. आता तेव्हा 2 पायामध्ये अंतर बी तुमचं आलं. इकडं किती आहे बरं सरकलेलं आहे. म्हणजे हे 1 बोटाचं अंतर इकडं टाचेमध्ये. हे हाड ज्या वेळेस जुळून येईल त्यावेळेस ही टाच एकदम लेवलला येईल. ती लेवलला आली की इथली लेवल जरी बसली ना तरी आपला हाड जुळला असं समजायचं. ठीक. उपचार केल्यानंतर बघूया काय रुग्णाची परिस्थिती. आता मांडी इथं कळ लागते तुम्हाला. नाही लागत. नाही लागत. अशी मांडी घालून पहिलं बसता येत नव्हतं. नाही नाही खाली बसता येतच नव्हतं. ठीक आहे. आता तुम्ही पाय लांबून द्या बरं. पाय लांबवा हळूहळू. हा पायाची पहिलीच ताकद. पहिली ताकद खाली. बरोबर. आता बोट बिट हालते तुमच्यावाले. पहिले किती हालायचे. थोडे हालायचे. आता इकडे कळ नाही लागत. नॉर्मल लागते थोडी कळ. इकडे काही बसताना काही इकडे नाही. ठीक.